बघा उरलेल्या डेफिनेशन्स. पुढची डेफिनेशन आहे एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन. डिफाइन द टर्म एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन. When 1 mole of substance is formed from its constituents at a pressure 1 atmosphere and temperature 298 Kelvin, that enthalpy change is called as enthalpy of formation. त्यानंतर कंबशन. एन्थॅल्पी ऑफ कंबशन. ऑर्गॅनिक सबस्टन्स ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये बर्निंग झालं की कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर तयार होतं आणि यात जी काही हीट इव्हॉल्व होते ती आपण हीट ऑफ कंबशन किंवा त्यात जो एन्थॅल्पी चेंज दिसतो तर आपण एन्थॅल्पी ऑफ कंबशन. आता मुद्दाम मी इथं इक्वेशन इम्बॅलन्स ठेवलं आहे. आपण 11वीला पाहिले की कंबशनचं इक्वेशन बॅलन्स कसं करायचं. इकडे जेवढे कार्बन आहेत तिथे किती आहेत 2, इकडं 2 वाईस. आता इकडं हायड्रोजन किती आहेत 6, इथे किती आहेत 2 म्हणून थ्राईस H2. आणि आता इकडे किती ऑक्सिजन आहे 3 आणि 4 7 म्हणजे इथं काय पाहिजे 7/2 मोल. असं आपल्याला इक्वेशन बॅलन्स करता येतं. याची डेफिनेशन काय. when 1 mole of any substance, organic substance, burn in presence of oxygen, the enthalpy change is known as enthalpy of combustion. Then enthalpy of neutralization. When acid reacts with base to form salt and water. Acid, according to Arrhenius theory, acid is a substance which donate H plus in aqueous solution. According to Arrhenius theory, base is a substance which donate OH minus ion in aqueous solution is called as base. Means H plus from acid react with OH minus from base to form undissolved water molecule. During that reaction, the enthalpy change is known as enthalpy of neutralization. म्हणजे आपल्याला डेफिनेशन असं लिहिता येईल. The enthalpy change when 1 mole of acid react with 1 mole of base to form salt and water. The enthalpy change during reaction is known as enthalpy of neutralization. किंवा दुसरी व्याख्या काय म्हणता येईल. When 1 mole of H plus from acid react with 1 mole of OH minus from base to form 1 mole of H2 molecule, that is called as enthalpy of neutralization. जर ऍसिड मोनो बेसिक ऍसिड म्हणजे 1 मोल 1 H प्लस देणारा त्याला मोनो बेसिक ऍसिड म्हणायचं. 1 मोल 1 OH मायनस आयन देणारा मोनो ऍसिडिक बेस. ज्यावेळेस 1 H प्लस 1 OH मायनस आयन स्ट्रॉंग ऍसिडचा 1 H प्लस ज्यावेळेस OH 1 मोल OH मायनस आयन बरोबर रिॲक्ट होतो तेव्हा याची स्टँडर्ड किंमत आहे -57.3 किलोजूल पर. म्हणजे जर इथं H2SO4 घेतलं तर H2SO4 हे डायबेसिक ऍसिड आहे. म्हणजे ह्याला 2 याचे 1 मोल पाण्यात टाकले असता 2 मोल OH मध्ये याला डायबेसिक. H3PO4 असेल तर ट्रायबेसिक. समजा इथं CaOH चॉईस असेल तर ट्राय ऍसिडिक बेस. तर हे आहे ज्यावेळेस स्ट्रॉंग ऍसिडचा 1 मोल H प्लस स्ट्रॉंग बेसचा 1 मोल OH मायनस बरोबर रिॲक्ट होऊन H2O तयार होतो त्यावेळेस हीट ऑफ न्यूट्रलायझेशनची स्टँडर्ड किंमत आहे -57.3 किलोजूल पर. याला HF हे HCl H2SO4 HNO3 पेक्षा स्ट्रॉंग ऍसिड आहे त्याची किंमत आहे -68.21. म्हणजे हे जर याच्या जागेवर रिॲक्ट झाले तर हीट ऑफ न्यूट्रलायझेशन योग्य. त्यानंतर एन्थॅल्पी ऑफ प्रिसिपिटेशन. प्रिसिपिटेट म्हणजे एखाद्या कंपाऊंडमधला पॉझिटिव्ह रॅडिकल किंवा निगेटिव्ह रॅडिकल सुटेबल रिएजंट टाकून शोधून काढणे. जर आपण BAच्या सोल्युशनमध्ये CaSO4 किंवा H2SO4 टाकलं तर BA बरोबर SO4 मायनस रॅडिकलची रिॲक्शन होऊन BaSO4 ची व्हाईट PPT तयार होते.
आणि ह्या प्रक्रियेमध्ये जो काही एन्थाल्पी चेंज दिसतो त्याला आपण म्हणतो एन्थाल्पी ऑफ प्रिसिपिटेशन. व्हेन 1 मोल ऑफ सबस्टन्स और आयन इज प्रिसिपिटेड फ्रॉम इट्स सोल्यूशन, ड्यूरिंग दिस द एन्थाल्पी चेंज इज कॉल्ड एज एन्थाल्पी ऑफ प्रिसिपिटेशन. त्यानंतर बॉन्ड एन्थाल्पी. आता हा CH4 तयार झाला. C बरोबर 4 हायड्रोजनचे बॉन्ड आहेत. म्हणजे एक हा सबस्टन्स याच्या कॉन्स्टिट्युएंट पासून म्हणजे हायड्रोजन हायड्रोजन कार्बन यांच्यापासून तयार झाला. म्हणजे या सबस्टन्समध्ये बॉन्ड तयार होताना जी काही एन्थाल्पी लागली ती बॉन्ड फॉर्मेशन एन्थाल्पी. इट इज एन एन्थाल्पी चेंज when 1 mole of substance is formed from its constituent by formation of bond at a constant pressure and at a given temperature is called as bond enthalpy. आणि हे जर ब्रेक झालं, ही रिएक्शन अशी उलटी गेली तर याला म्हणायचं बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी. इट इज एन एन्थाल्पी चेंज when 1 mole of substance can break its all constituent bond and convert into its constituent is known as bond dissociation enthalpy. Bond enthalpy in polyatomic molecule म्हणजे हा मिथेन आहे. 1, 2, 3 आणि 4 कार्बनला 4 बॉन्ड आहेत. म्हणजे याच्यातला पहिला हा बॉन्ड ब्रेक होईल, नंतर हा निघून जाईल, नंतर हा निघून जाईल, हा निघून जाईल आणि मिथेनचं रूपांतर C+4H मध्ये होईल. पहिला कार्बन तुटला, हायड्रोजन तुटला तेव्हा त्या ब्रेकिंगची एन्थाल्पी आली 427. नंतर उरलेला 3 पैकी आणखीन एक आपण ब्रेक केला, CH2 आणि H तयार. नंतर तिसरा तोडला आणि चौथा तोडला. पहिल्याची एनर्जी आली 427, दुसऱ्याची आली 439, तिसऱ्याची एनर्जी आली 452 आणि चौथ्याची एनर्जी आली 342. या सगळ्यांची बेरीज केली तर ही बेरीज येईल 1665. म्हणजे एका कार्बनचे 4 हायड्रोजन तुटून C आणि 4H तयार होताना 1665 एनर्जी लागली. तर प्रत्येक हायड्रोजन तोडायला किती एनर्जी लागली यासाठी आपण काढतो ॲव्हरेज बॉन्ड एन्थाल्पी. एकूण लागलेली एन्थाल्पी भागिले बॉन्ड 416 किलो जूल. असं पॉलीॲटॉमिक मॉलिक्यूलमध्ये ब्रेकिंग होताना एन्थाल्पी काढायची. उदाहरणार्थ वॉटर मॉलिक्यूल HOH किंवा H2O ब्रेक झाला तर H प्लस ट्वाईस O तयार होईल. पहिल्यांदा हा बॉन्ड ब्रेक होईल, नंतर हा बॉन्ड ब्रेक होईल. जर OH बॉन्डची एनर्जी किती, ह्याच्यासाठी लागलेली दोघांची बेरीज भागिले 2. हे पॉलीॲटॉमिक मॉलिक्यूलच्या बाबतीत करावं लागतं. आता एन्थाल्पी चेंज ड्युरिंग केमिकल रिएक्शन. आपण कुठलीही केमिकल रिएक्शन घेतली त्या रिएक्शनच्या प्रकारावरून आपण नाव दिले. जर ह्या क्रियेमध्ये न्यूट्रलायझेशन होत असेल तर एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन. यात समजा या ठिकाणी प्रिसिपिटेशन होत असेल तर ह्या एकूण रिॲक्शनची एन्थाल्पी आपण शेवटी एन्थाल्पी ऑफ ए पर्टिक्युलर नाव, एन्थाल्पी ऑफ फ्युजन, एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन, कोणतंही नाव त्यातल्या क्रियेनुसार देतो. पण ह्या रिॲक्शनमध्ये एन्थाल्पी चेंज काढायचा कसा, तर प्रोडक्टच्या अंगी असलेल्या एन्थाल्पी शेजारी त्यांचे सहगुणक यांची बेरीज करायची. म्हणजे सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट मायनस सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ रिॲक्टर. प्रोडक्टमध्ये असलेल्या घटकांच्या एन्थाल्पीची बेरीज गुणिले सहगुणक आणि रिॲक्टरमध्ये असलेल्या पदार्थांच्या एन्थाल्पीची बेरीज गुणिले त्याचे सहगुणक. असं करून आपण याचा एन्थाल्पी चेंज काढतो. म्हणजे फॉर्म्युला काय बघा, जर केमिकल रिएक्शन मे बी या प्रक्रियेमध्ये न्यूट्रलायझेशन असेल, कंबशन असेल, फॉर्मेशन असेल, प्रिसिपिटेशन असेल, कशाची पण एन्थाल्पी चेंज जर काढायची असेल तर एन्थाल्पी ऑफ प्रॉडक्ट वजा एन्थाल्पी ऑफ रिएक्टर. याचं उदाहरण खाली दिले, थ्राइस HCl प्लस AlOH थ्राइस फॉर्म्स AlCl3 प्लस थ्राइस H2. मला ह्या रिॲक्शनचा एन्थाल्पी चेंज काढायचा.
तर एन्थाल्पी ऑफ AlCl, एन्थाल्पी ऑफ थ्राइस H2 यांची बेरीज वजा एन्थाल्पी ऑफ थ्राइस HCl अधिक एन्थाल्पी ऑफ AlOH थ्राइस, असं केलं की आपल्याला रिॲक्शनची एन्थाल्पी मिळेल. बघा, एन्थाल्पी चेंज इन द फॉर्म ऑफ बॉन्ड एन्थाल्पी. जर तुम्हाला ह्या रिॲक्शनची एन्थाल्पी चेंज विचारली तर आपण आधी काय शिकलोय की एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट मायनस एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंट. पण तुम्हाला एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंट आणि प्रोडक्ट दिलेलीच नाही, त्याच्याऐवजी दिलंय की CH बॉन्डची किंमत किती आहे, HCl बॉन्डची किंमत किती आहे, CCl ची किंमत किती आहे आणि HH बॉन्डची किंमत किती आहे. म्हणजे हे C आणि Cl एकमेकांना जोडल्यामुळे बॉन्ड तयार झाला, ती बॉन्ड फॉर्मेशन एन्थाल्पी. H ला H जोडला गेला ती बॉन्ड एन्थाल्पी, C ला H जोडला गेला ती बॉन्ड एन्थाल्पी, H ला Cl जोडला गेला ती बॉन्ड एन्थाल्पी. म्हणजे रिॲक्टंट मध्ये काही बॉन्ड तुटणार आहेत आणि प्रोडक्ट मध्ये नव्याने तयार होणार. यातला H निघून जाऊन इथला Cl इथे येईल आणि हा हायड्रोजन इथे जाईल. म्हणजे याच्यात हा एक बॉन्ड ब्रेक होईल, हा एक बॉन्ड ब्रेक होईल आणि नव्यानं याचं रूपांतर मिथेनचं रूपांतर मिथिल क्लोराईड मध्ये होईल आणि H2 तयार होईल. आता ह्या रिॲक्शन मध्ये जर तुम्हाला असं दिलं असेल की बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ द रिॲक्टंट आणि बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ द प्रोडक्ट, त्यावेळेस एन्थाल्पी चेंज कसा करायचा, सम ऑफ बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ द रिॲक्टंट मायनस सम ऑफ बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ द प्रोडक्ट. नीट लक्षात घ्या, ह्याच्या आधी आपण असं म्हणलं होतं की जर याच्या एन्थाल्पी ह्याच्या एन्थाल्पी दिल्या असतील तर एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट मायनस एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंट. पण जर एन्थाल्पी द्यायच्या ऐवजी बॉन्ड एन्थाल्पी दिल्या असतील तर एन्थाल्पी बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ द रिॲक्टंट मायनस बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ द प्रोडक्ट. म्हणजे ह्याच्यात कोणते बॉन्ड आहेत, यात 3 CH बॉन्ड, 4 सॉरी 1 2 3 4 4 CH बॉन्ड, एक HCl बॉन्ड. याच्यात किती बॉन्ड आहेत, 1 2 3 CH बॉन्ड आणि एक CCl बॉन्ड आणि HH. मग यातल्या बॉन्डची सगळ्यांची बेरीज वजा याच्यातल्या बॉन्डची बेरीज. मागं उलट होतं, इथं आता सुलट आहे, रिॲक्टंट मायनस प्रोडक्ट. हे आणखीन आपण सोपं करू शकतो, जे कॉमन आहे ते कॅन्सल करायचं, यातले 4 पैकी एकच शिल्लक राहील आणि हे कॅन्सल होईल. हे जर आपण सिम्प्लिफाय केलं तर असं येईल, डेल्टा H बरोबर 1CH प्लस 1HCl मायनस 1CCl प्लस 1HH बॉन्ड. कॉमन कॅन्सल करून आपल्याला हे कॅल्क्युलेशन सोपं करता येतं. आता ह्या झाल्या एन्थाल्पीचं कॅल्क्युलेशन. पण ह्या एन्थाल्पीचं कॅल्क्युलेशन आपण कशावरून करतो, तर हे जे मांडलेलं इक्वेशन आहे याच्यावरून करतो. हे जे इक्वेशन आहे कार्बन अधिक ऑक्सिजन बरोबर कार्बन डायऑक्साईड, याला थर्मोकेमिकल इक्वेशन कधी म्हणायचं, की ज्या इक्वेशनमध्ये सहभागी असलेले रिॲक्टंट प्रोडक्ट यांचे स्टॉशियोमेट्रिक कोइफिशियंट बॅलन्स आहे, त्यानंतर यांच्या स्टेट खाली मेन्शन आहे, त्यानंतर ह्याची एन्थाल्पी चेंज दाखवली आहे, एन्थाल्पी चेंज नंतर प्रेशर दाखवलं आहे आणि कोणत्या पर्टिक्युलर टेम्परेचरला चेंज झाला ते दाखवले. हे ज्या इक्वेशनमध्ये दाखवलेलं असतं त्याला आपण थर्मोकेमिकल इक्वेशन म्हणतो. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल, अ बॅलन्स्ड इक्वेशन इन विच ऑल रिॲक्टंट्स ऑल प्रोडक्ट्स with their physical state and particular temperature and pressure condition are mentioned, that equation is called as thermochemical equation. ज्या बॅलन्स्ड इक्वेशन मध्ये रिॲक्टंट प्रोडक्टच्या भौतिक अवस्था, एन्थाल्पी चेंज, टेम्परेचर, प्रेशर हे सगळं दाखवलेलं असतं, त्या संतुलित समीकरणाला आपण म्हणतो थर्मोकेमिकल इक्वेशन. आता याचे रूल काय, तर हे इक्वेशन बॅलन्स असलं पाहिजे. थर्मोकेमिकल इक्वेशन मस्ट बी बॅलन्स. त्यानंतर द फिजिकल स्टेट्स आर मेन्शन्ड बिलो द रिॲक्टंट्स अँड प्रोडक्ट्स. त्यानंतर द एन्थाल्पी ऑफ फ्री पार्टिकल. आता फ्री कोण कोण असतं, कार्बनची ही अणु अवस्था आणि कार्बनची ही रेणू अवस्था.
अशा फॉर्ममध्ये किंवा अशा फॉर्ममध्ये दाखवलं किंवा ऑक्सिजनची ही अणुअवस्था आणि ऑक्सिजनची ही रेणू अवस्था. कुठलाही पदार्थ रिॲक्शनमध्ये मुक्त स्टेट म्हणजे फ्री स्टेटमध्ये आहे असं म्हणायचं असेल तर ॲटम किंवा मॉलिक्यूल स्टेटमध्ये जर तो दाखवला असेल तर त्याची एन्थॅल्पी ही 0 असते. त्यानंतर मात्र CO2 ची 0 येणार नाही, कारण हा कंपाऊंड आहे. हा वेगळा ॲटम आहे, हा वेगळा ॲटम आहे. 2 हेटेरो ॲटम पासून ते तयार झाले. मात्र हे सेपरेट आहे. हा ॲटम आहे, हा मॉलिक्यूल आहे, हा कंपाऊंड आहे. याची एन्थॅल्पी 0 असणार आहे, याची एन्थॅल्पी 0, याची मात्र नॉन 0 असणार. याची फिजिकल स्टेट खाली दाखवायची, संतुलित समीकरण घ्यायचं. त्यानंतर जर रिॲक्शनमधनं हीट इव्हॉल्व होत असेल तर डेल्टा एचला मायनस साईन देईल. म्हणजेच रिॲक्शन जर एक्झोथर्मिक असेल तर मायनस साईन आणि एंडोथर्मिक असेल तर प्लस साईन. आता ही रिॲक्शन एक्झोथर्मिक आहे म्हणून मायनस साईन दिले. त्यानंतर प्रेशर आणि टेम्परेचर जस्ट बिलो या साईडला मेन्शन करायचं. तर हे थर्मोकेमिकल इक्वेशन मधले रूल आहे. बघा पुढचा 2 मार्काचा प्रश्न, डिस्टिंग्विश बिटवीन एक्झोथर्मिक अँड एंडोथर्मिक रिॲक्शन. एक्झोथर्मिक रिॲक्शन HCl plus NaOH forms NaCl plus H2. ही रिॲक्शन उत्स्फूर्तपणे होते. ॲसिडच्या संपर्कात बेस आणला की सॅल्ट वॉटर तयार होतं. म्हणजे याला एक्सटर्नल फोर्स लावायची गरज नाही. जी रिॲक्शन ज्या रिॲक्शनमध्ये हीट इव्हॉल्व होते त्याला आपण एक्झोथर्मिक रिॲक्शन. मात्र ही रिॲक्शन करताना N2 आणि O2 गॅस एकत्र तापवले असता NO गॅस तयार होतो. आता ह्याला हीट घ्यावी लागते. म्हणजे ज्या रिॲक्शनमध्ये हीट घेतली जाते ती एंडोथर्मिक रिॲक्शन, ज्या रिॲक्शनमध्ये हीट बाहेर पडते ती एक्झोथर्मिक रिॲक्शन. एक्झोथर्मिक रिॲक्शनचा एन्थॅल्पी चेंज हा निगेटिव्ह असतो, तर एंडोथर्मिक रिॲक्शनचा एन्थॅल्पी चेंज हा पॉझिटिव्ह असतो. त्यानंतर प्रॉडक्ट्स आर मोर स्टेबल. हीट देऊन टाकणार आहे, रिॲक्टंटपेक्षा प्रॉडक्टची एनर्जी कमी असणार आहे. ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपात गेली म्हणून प्रॉडक्ट स्टेबल असते. मात्र ह्याच्यात दोघे एकत्र आले उष्णता घेऊन तेव्हा प्रॉडक्टची एनर्जी ही रिॲक्टंटपेक्षा जास्त असणार आहे, तेव्हा प्रॉडक्ट हा अनस्टेबल असणार आहे. त्यानंतर याच्यात ही रिॲक्शन स्पॉन्टेनियसली होणार. डोंगराच्या उतारावरून सोडलेलं पाणी फास्ट खाली येतं तसं ही रिॲक्शन नॅचरली घडून येणार आहे. म्हणून फॉरवर्ड रिॲक्शन ही स्पॉन्टेनियस आहे. ही घडवून आणावी लागणार आहे म्हणून ही नॉन स्पॉन्टेनियस रिॲक्शन. ही कोणत्याही तापमानाला होईल. जितकं तापमान कमी तेवढी रिॲक्शन जास्त. याला मात्र जेवढं तापमान जास्त तेवढी रिॲक्शन या ठिकाणी जास्त आहे. इथे टेम्परेचरचा एवढा इफेक्ट होत नाही. इथं टेम्परेचर जास्त असेल तरच रिॲक्शन होते. हे जर आपण ग्राफिकच्या स्वरूपात दाखवलं, रिॲक्शन प्रोग्रेसिंग रिॲक्शन आणि एन्थॅल्पी चेंज, रिॲक्टंटपेक्षा प्रॉडक्टची एन्थॅल्पी ही कमी असणार आहे आणि याच्यात रिॲक्टंटपेक्षा प्रॉडक्टची एन्थॅल्पी ही जास्त असणार. हा झाला 2 मार्काचा प्रश्न, डिस्टिंग्विश बिटवीन एक्झोथर्मिक रिॲक्शन अँड एंडोथर्मिक रिॲक्शन.